जेवढं आहे तेवढं मी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे जे ज्ञानाचं आणि म्हणूनच हे सगळं ज्ञान घेऊन जे आपण पुढे चाललोय हे परमात्म्याला जाणण्यासाठी आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरती अशा प्रकारे उन्नती केली जाईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी आता त्या ज्ञानाचे स्पष्टीकरण देईन ज्याचे ज्ञान तुम्हाला शाश्वत सांगता येईल. ब्रह्म, आत्मा, अनादी आणि माझ्या अधीनस्थ या भौतिक जगाच्या कारण आणि परिणामाच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या ज्ञानाचं मी तुम्हाला स्पष्टीकरण देऊन त्याचे ज्ञान तुम्हाला शाश्वत म्हणे. मग जसं आपण बघितलं ब्रह्म, परमात्मा, आत्मा, अनादी, माझ्या अधीनस्थ या भौतिक जगाचं कारण परिणामांच्या पलीकडे आहे. याचा अजून थोडासा आपण हे करूया. स्लाइड मध्ये ते पूर्णपणे जर नसलं तर ज्ञेय म्हणजे काय ह्याचं वर्णन भगवंत सांगतायत. आणि जे जाणल्याने अमृताचं आस्वादन तू करू शकशील आणि अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे. ही अत्यंत चुकीची स्लाइड आहे. आय एम सो सॉरी. कारण म्हणूनच मला थोडं खटकतंय तर हे जरा नीट करायला झालीये. कारण हे खूप चुकीचं आहे. ज्याच्यामध्ये मी तुम्हाला नीट करून ते PDF पाठवेन की ज्ञेय म्हणजे काय. जे ज्ञानाचं ध्येय भगवंत सांगतायत, जे जाणल्याने तू अमृताचं आस्वाद घेऊ शकशील. भगवंतांनी जसं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांचं वर्णन करून सांगितलंय तसं क्षेत्रज्ञांना जाणण्याचा मार्गाचंही विवरण केलेलं आहे. ते ज्ञेयाचे प्रथम आत्मा आणि नंतर परमात्मा याचं वर्णन करण्यास प्रारंभ करतात. ज्ञेयाच्या ज्ञानाने आत्मा आणि परमात्मा या दोन्हींच्या ज्ञानाने मनुष्य अमृतामय जीवनाचे आस्वादन करू शकतो. दुसऱ्या अध्यायात ज्याप्रमाणे सांगितलेले आहे की जीव हा नित्य आहे, की जीव हा इटर्नल. हे सगळं मी जसं सांगितलं की ईश्वर, जीव, प्रकृती, काळ हे सगळं नित्य आहे. कर्म हे बदलतंय प्रत्येक वेळेला आणि म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये जीव हा नित्यप्रमाणे सांगितलेला आहे. याची सुद्धा या ठिकाणी पुष्टी की जीवाला विशिष्ट जन्मकाल नाही. तसेच जीवात्मा भगवंतांपासून केव्हा व्यक्त झाला हे कोणीही जाणू शकत नाही. तो अनादी आहे आणि म्हणूनच त्याची पुष्टी देताना की भगवंतांच्या परमात्मा रूपाचेही वेदाप्रमाणे असे त्यांनी उदाहरण दिलेले आहे की जीव हे नित्य निरंतर भगवंतांचे सेवकच आहेत आणि म्हणून आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच जसं मायावादी लोक सांगतात की मग आम्ही देव आहोत आणि गेल्यानंतर सुद्धा मुक्ती मिळते आणि मग देवाकडे जातो आणि देवाच्याच रूपामध्ये असतो. अहो पण मुक्तीनंतरच खरा हा भक्तीचा मार्ग असतो आणि मग मोक्षानंतर काय तर तुम्ही आधीही सेवेमध्येच असतात आणि म्हणूनच तो उच्च भक्त तेच म्हणतो की मला स्वर्ग मिळू दे, नरक मिळू दे, मला फक्त तुझी सेवा करायची आहे. मग भगवंतांच्या सेवेमध्ये ब्रह्म हा आत्मा हा भगवंतांच्या परब्रह्माच्या परमात्म्याच्या सेवेमध्ये असतो आणि या परमात्म्याला जाणून घेण्याचं ध्येय हे ज्ञेय आपण जाणण्याचा प्रयत्न करतोय की जीव हा आपल्याला माहितीये की जीव हा नित्य आहे, परंतु या जीवाचं कर्म हे बदलत बदलत त्याला वेगवेगळ्या योनींमधून आणि त्याच्या इच्छांमुळे वेगवेगळ्या योनींमधून जन्म देत असतं. आणि म्हणूनच त्याचा पुढचा श्लोक वाचेल मी. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम् असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृच. हे वाचा. हे बरोबर आहे माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परमात्मा हा सर्व इंद्रियाचा मूळ स्त्रोत आहे. तरीही तो इंद्रियाविना आहे. तो सर्व प्राणी मात्राचा पालन करता असून तो निस्पृह आहे. तो निसर्गाच्या पलीकडे जातो आणि त्याच वेळी तो प्रकृतीचा स्वामी आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आपण तर 10व्या अध्यायापर्यंत सगळं जाणलंच आहे की ज्या स्त्रोतातून एका अंशातून भगवंतांनी सांगितलं की हे सगळं जाणण्याची हे नाहीये की माझ्या एका अंशातून या सगळ्या विश्वाची उत्पत्ती झालेली आहे. सर्व इंद्रियांचा मूळ स्त्रोत आहे भगवंत परमात्मा आणि तरीही तो इंद्रियाविना आहे की भगवंतांना कुठल्याही कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय म्हणजे कुठल्याही इंद्रियांचा प्रभाव किंवा या त्रैगुणांचा प्रभाव किंवा कुठल्याही या ज्ञानाविना आहे, त्या इंद्रियाविना. तो सर्व प्राणी मात्रांचा पालन करता असूनही तो निस्पृह आहे.
तो अकर्ता आहे, तो पालन करता आहे, पण तो अकर्ता आहे. त्याचा याच्याशी नैसर्गिक भौतिक प्रकृतीशी संबंध असा काही नाही. त्यांनी भौतिक गुणांमध्ये तुम्हाला भौतिक प्रकृतीमध्ये उत्पत्ती केलेली आहे, जो तो आपल्या कर्माप्रमाणे त्या गोष्टीला, आणि मग तो कृष्ण भावना अनुभवायची का नाही अनुभवायची हे त्याने सोलली, म्हणजे पूर्णपणे तुमच्यावर सोडलेलं आहे. तुम्हाला या भौतिक जगामध्ये आहात, तुम्ही माया बंधनामध्ये आहात, त्रैगुणांमध्ये आहात, परंतु याचा प्रभाव आपल्यावर होऊ द्यायचा का नाही, का कृष्ण भावना जोपासायची, हे पूर्णपणे तुमच्यावर आहे. आणि म्हणून तो निस्पृह आहे, तो निसर्गाच्या पलीकडे जातो. म्हणूनच ज्या परा अपरा शक्तीच्याही जो पलीकडे आहे, जो प्रकृतीचा, की कितीही प्रलय झाला, कितीही या उत्पत्तीचा नाश आणि सगळ्या या गोष्टी जरी उत्पत्ती प्रलय झाला, तरी ती शक्ती एक अगाध आहे, अद्वैत आहे, तो निस्पृह आहे आणि तो या प्रकृतीचा स्वामी आहे, जो परमात्मा आहे. हे या क्षेत्रज्ञाला जाणून घ्यायचा प्रयत्न करा, की जसं मी सांगितलं, की आत्मा हा एक त्याच्या शरीराला जाणतो, परंतु परमात्मा जो अनेक शरीरांना आणि प्रत्येक शरीराला जाणतो, अशा प्रकारे या परमात्म्याला जाणून घेण्याचं भगवंतांनी सांगतायत. आणि कशा प्रकारे हे, तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमसत्य सर्व सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे. हलणारे आणि न हलणारे, कारण तो सूक्ष्म आहे. तो पाहण्याचा किंवा जाणून घेण्याचा भौतिक इंद्रियांच्या सामर्थ्याच्या पलीकडे आहे. दूर दूर असला तरी तो सर्वांच्या जवळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, की परम सत्य सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे, असं हे परम तत्व हे सजीवांच्या म्हणजे जीवाच्या बाहेर आणि आत, ही आत्मा हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसलेला आहे. आणि तो सजीवांच्या बाहेरही भौतिक जगामध्ये, की ज्यांनी अध्यात्माचं ज्ञान हे दिलेलं आहे, आणि तो हलणारे न हलणारे, कारण तो सगळ्या या अचल चल वस्तूंमध्ये आहे, चर अचर वस्तूंमध्ये आहे, तो पाहण्याच्या किंवा जाणून घेण्याच्या भौतिक सामर्थ्याच्या पलीकडे आहे. तो जरी कितीही दूर दूर असला, याचं उदाहरण पुढे जाऊन द्यायचं झालं, तो कितीही दूर दूर असला तरीही एक उदाहरण द्यायचं झालं, की हे, की जेव्हा परीक्षित महाराज जेव्हा त्यांच्या आईच्या पोटात होते, तेव्हा त्यांना ब्रह्मास्त्रापासून कुठेतरी धोका होता, परंतु परमात्मा जो हृदयामध्ये वसतो, त्यांनी त्या गर्भाचं रक्षण केलेलं आहे. त्या गर्भाला ब्रह्मास्त्रापासून वाचवलेलं आहे. कुठेतरी इतका परमात्मा जवळही आणि खूप लांबही आहे. जो कोणाला अज्ञानी व्यक्तीला जो कळत नाहीये, दिसत नाहीये, तो खूप लांब आहे हो त्यांच्यापासून. मग त्याला जाणणं, मग तो अगदी आपल्या हृदयात आहे हे जाणणं, की हे परम सत्य जाणणं हे किती महत्वाचं आहे. आणि तो दूर दूर असला तरी तो सर्वांच्या जवळ आहे. अशा या परमात्म्याला, या क्षेत्रज्ञाला आपण जाणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच तो सर्व प्रकाशमय वस्तूंमध्ये, मग तो प्रकाशाचा स्रोत आहे, तो सर्व दूर पसरलेला आहे, त्याच्यापासून कोणी टळू शकत नाही. आणि या परमात्म्याच्या या सगळ्या, जसं आपण बघतो त्या माळेचे मणी, आणि ज्याच्या आधारावर आहे, तो पदार्थाच्या अंधाराच्या पलीकडे आहे, अव्यक्त आहे, तो ज्ञान आहे, ज्ञानाची वस्तू आहे, ज्ञानाचं ध्येय आहे, आणि सर्वांच्या हृदयामध्ये वसलेला आहे. या परमात्म्याला जाणतोय आपण. हा परमात्मा क्षेत्रज्ञ म्हणून काय आहे, आणि जसं आपण म्हटलं, की ती तुरीय अवस्था असते, की ज्याच्यामध्ये मनुष्य झोपलाय, शरीर झोपलेलं आहे, अंतरंग बाह्यरंग शरीर झोपलाय, परंतु तो आत्मा परमात्मा हा जागा आहे. आणि मग परमात्म्याचाच, आणि म्हणून कठोपनिषदामध्ये बघा, कठोपनिषदामध्ये या शरीराला एक झाडाप्रमाणे उपमा दिलेली आहे. आणि वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पाचे क्षेत्र शरीर, ज्ञान आणि जाणणारे हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण माता. बघा, भगवंत प्रत्यक्ष सांगतायत या परमात्म्याला कसं ओळखाल, तर कठोपनिषदामध्ये या झाडाला शरीर म्हटलेलं आहे. आणि त्या झाडामध्ये बघा, त्या झाडावरती 2 पक्षी बसलेले आहेत. हा आत्मा आहे आणि हा परमात्मा आहे. आत्मा खाण्यामध्ये गुंग आहे काही, आणि परमात्मा बघतोय त्याला. परमात्मा निरीक्षण करतोय, पण त्या आत्म्याचं लक्ष आहे का हो? आत्मा आपल्याच याच्यामध्ये गुरफटलेला आहे.
आपण काय करतोय, काय करायला पाहिजे, की परमात्म्याचं आपल्याकडे लक्ष आहे हे सुद्धा माहिती नाहीये, की त्या परमात्म्याकडे बघायला सुद्धा तयार नसतात मग. की मग असे जे अज्ञानात असतात आणि ज्यांना राजसिकता, तामसिकता असते, की जे मी म्हणजे काय, मला सगळं हवंय माझ्या इंद्रियांसाठी, माझ्या कर्मेंद्रियांसाठी, माझ्या ज्ञानेंद्रियांसाठी, माझ्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी मी हे करतोय. क्षेत्र माझं शरीर, मग मी शरीर नाही आत्मा आहे हे तर अजून जाणायचंच आहे. परंतु त्या परमात्म्याला तो तेच जाणतोय आणि तो तेच सांगायचा प्रयत्न करतोय, की मी सगळं बघतोय, माझं सगळं लक्ष आहे, पण तुमचं लक्ष आहे का? तू कोण मला जाणत नाही. मी सगळ्यांना जाणतोय, मी सगळ्यांवर माझं लक्ष आहे. पण मला कोणी जाणलेलं नाही आणि तो जाणण्याचा प्रयत्न मग ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासायची असेल, तर तो शुद्ध भक्तच ते जाणू शकतो. आणि त्या भक्तीच्या मार्गावर आल्यावरच भगवंताला, परमात्म्याला आणि त्या परमसत्य, परमतत्वाला जाणू शकतो. आणि मगच तो भगवंतांच्या आणि त्या परमात्म्याच्या स्वरूपाची, त्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. कुठेतरी स्वतःमध्ये समतोल आणू शकतो आणि तो समतोल राखण्यासाठी पण ते लक्ष तर गेलं पाहिजे. त्या भवसागरामध्ये सुद्धा हात द्यायला परमात्मा, भगवंत आहेत. पण लक्ष आहे का त्या गटांगळ्या खातोय आपल्या त्याच्यामध्ये, त्या लाटांमध्ये. परंतु त्यामध्ये जर त्या माया मोहापासून आणि त्या काम, क्रोध, मद, मत्सर, मोह या सगळ्यांपासून जर कुठेतरी दूर जाऊन आणि त्या परमात्म्याला बघायचं असेल, तर निश्चितच त्याच्या स्वभावाची प्राप्ती करण्यासाठी ती भावना जोपासणं आणि मग सगळ्या इंद्रियांचा आणि कुठेतरी आपल्या स्वतःला नियंत्रित करणं, मन, बुद्धी आणि या अहंकाराला नियंत्रित करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती आणि जीव हे अनादी आहेत असे समजले पाहिजे. त्याचे परिवर्तन आणि पदार्थाच्या पद्धती भौतिक स्वरूपाचे उत्पादने आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती आणि जीव हे अदानी आहेत. बघा, जीव कसा जन्म घेतोय 84 योनींमध्ये. कशा प्रकारे या भौतिक जगामध्ये जन्म घेतोय 84 लक्ष योनी आहेत. हेच काय आहेत या? कारण कुठेतरी इच्छा, वासना, मग त्या इच्छा, वासना जसं आपण बघितलं भरत महाराजांचं उदाहरण, की हरणाच्या इतकं हरिणमय जग झालेलं त्यांचं, की मग ती हरणाची वासनाच मनामध्ये आणि मग जसं हरीण त्यांच्या मनात होतं, त्या हरणाचाच जन्म. मग जी इच्छा, वासना, मग जे खाताय, जे मांस खाताय, जे काही तुम्ही मनामध्ये म्हणताय मला कपडे तुम्ही कसे घालताय, तुम्ही कसे तुमचं आचरण करताय, मनातले विचार कसे आहेत, त्याप्रमाणे तुमचं कर्म तुम्हाला पुढचा जीव आणि म्हणूनच या प्रकारे तुम्ही स्वतःला मग त्या योनीमध्ये घालता, त्या जन्मामध्ये घेता. जसं प्रभुपादांनी लिहिलंय, बीचवर तर जाताना ते बघतात, की माशांची हे करतायत, माशांना पकडतायत, मग सर्फिंग करतायत, मजा म्हणून, हॉबी म्हणून. मग त्यांना निश्चितच पुढचा जन्म पण घ्या तुम्ही त्यांचाच, की अशा प्रकारे मन आणि कुठेतरी त्या वासना, इच्छा तृप्ती करण्यासाठी मग ते मनही त्याच गोष्टीवर जाऊन त्याचाच विचार करतं आणि मग या इतक्या योनींमधनं जन्म घ्यायला लागतो आणि मग पुन्हा त्या भौतिक बंधनांमध्ये, त्या भौतिक प्रकृतीमध्ये त्या आधी अनादी म्हणजे या भौतिक स्वरूपाची ही उत्पादनं, ही जी काही जन्म घेतला जातो जीव, या इच्छा वासनांमुळे हा जीव या भौतिक योनीमध्ये, या भौतिक जगामध्ये या वेगवेगळ्या योनींमधून जन्म घेत असतो. थोडं समजायला कठीण आहे, समजून घ्या आणि तात्पर्यही वाचायचं. सगळं वाचायला मला वेळ नाहीये, पण खूप सोप्या पद्धतीने दिलंय आणि म्हणून त्यातलं खूप सूक्ष्म घेऊन मी तुम्हाला ते ज्या संज्ञा आहेत आणि जे काही त्याचे सूचक गोष्टी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करते, की हे क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि त्यांना जाणणारे हे जे क्षेत्रज्ञ आहे, या आत्मा परमात्म्याचं आपण वर्णन जाणून घेतो. श्लोक आहे पुढचा. कार्यकारण कर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्य कारण कार्तिकेत हेतू नाही, हे प्रकृती. खालचं मी श्लोक वाचला तो माताजी. ओके ओके. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कारणे आणि परिणामाचे कारण आहे असे म्हटले जाते. तर जीव हा या जगातील विविध दुःखाचे आणि भोगाचे कारण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, की जीव हा भोगाचं, मग कुठेतरी या इच्छा, वासना ते त्या पुन्हा या भौतिक प्रकृतीमध्ये जे काही सर्व जी कारणं, मग जे काही तुम्हाला इच्छा होत आहेत, जे काही खाण्याच्या इच्छा होत आहेत,
आणि जे काही सुख दुःखाचे, मग हे जे एन्जॉय करायचंय ते कुठेतरी तुम्हाला त्या सफरिंग बरोबर आहे. कुठेतरी त्याचे भोग पण भोगा. कुठेतरी भोगायचे आनंद, सुख आणि याच्यामध्ये जर या गोष्टींमध्ये आनंद मानायचा आहे, तर त्याच्याबरोबर मग ते भोग सुद्धा आहे. आणि मग ते भोगायची आणि मग या विविध दुःखांचे आणि भोगाचं हे कारण आहे. या वासना, इच्छा आणि या भौतिक प्रकृतीतल्या होणाऱ्या इच्छा हे या दुःखाचं, भोगाचं कारण आहे. कारण कुठेतरी एन्जॉय करायचंय, कुठेतरी मला हे हवंय, कुठेतरी मला हे याने खूप आनंद वाटतोय. मी हे खाण्यामध्ये, हे पिण्यामध्ये मला खूप आनंद वाटतोय. मग त्या आनंदाबरोबर तू हे पण घे. मग याचे भोग पण भोग आणि त्याचं सफरिंग पण त्याच्या बरोबर घे आणि म्हणूनच याचं कारण हे आहे. या भौतिक प्रकृतीमधल्या या वासना, या इच्छा जे देतात ते त्या भोगाबरोबर येतात. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंगे प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोस्य सत् सत्यो निजन्मसु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता जी। भौतिक प्रकृति में जीव इस प्रकार जीवन के तरीकों का अनुसरण करता है, प्रकृति के 3 गुणों का आनंद लेता है। यह उस भौतिक प्रकृति के साथ उसके जुड़ाव के कारण है। इस प्रकार वह विभिन्न प्रजातियों के बीच अच्छाई और बुराई से मिलता है। हरे हरे कृष्ण माता। कृष्ण. हे थोडं हिंदीमध्ये हे पूर्ण पीडीएफ मी तुम्हाला चेंज करून द्या. 2-3 गोष्टी आहेत त्या चेंज करून मग मी तुला शेअर करेन. मी म्हटलं ना तुम्हाला काही काही ह्याच्यासाठीच आपल्याला काम, कारण काही गोष्टी खूप वेळाच्या याच्या त्याच्या अभावी थोडासा हा कुठेतरी राहून जातात, तर त्या थोड्याशा करेक्शन करायला झालेल्या आहेत. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट हे जे काही प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या विविध योनींमध्ये, या सगळ्या 84 लक्ष योनींमध्ये हे जे काही बरे वाईट जन्म कुठलेही मिळणार आहेत, मग ते हिंस्त्र पशु असो, पाळीव पशु असो किंवा मग जलचर असो किंवा वनस्पती असो किंवा कुठलंही काही असो, त्याप्रमाणे त्यांच्या त्यांच्या कर्मांप्रमाणे त्यांना त्या योनीमध्ये जन्म मिळणार आहे. भौतिक जगामध्ये ज्या काही वासना, इच्छा केल्या आहेत, मग जर त्या सगळ्या सोडायच्या आहेत, जर कुठेतरी भावना चांगली करायची आहे, जर कुठेतरी दृढता आणायची आहे मनाला, कुठेतरी आध्यात्मिक मार्गावरती यायचंय, तरच या सगळ्या इच्छा, वासनांमधनं मुक्ती मिळून भगवंत वाट बघतात मग त्या गोलोकाकडे. मग पुन्हा या योनींमध्ये जन्म घ्यावा लागणार नाही. पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून यावं लागणार नाही. मग या वासना, इच्छाच कुठेतरी नियंत्रित करणं हे अत्यंत गरजेचं आहे. उपदृष्टानुन्मन्नता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता जी। तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोग करता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो पर्यवेक्षक आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण. मग जो भौतिक जगामध्ये सगळ्या वासना, इच्छा, ज्या आत्म्याला जर काही आध्यात्मिक अन्नच दिलं नाही आणि आध्यात्मिक मार्गावर नाही आणलं, या माया मोहामध्ये असतील, तर तो क्षेत्रज्ञ आत्मा मग सगळ्या इच्छा वासनांद्वारे ज्या काही जीवाचा जन्म घेईल, तो जीव सगळा त्या वासनांवर, त्या भौतिक प्रकृतीशीच निगडीत असेल. पण या भौतिक प्रकृतीच्या निगडीत या आत्म्याशिवाय या शरीरात आणखी एक आहे, जो क्षेत्रज्ञ आहे, जो दिव्य भोग करता आहे, जो सर्व उपभोगतोय, जो सगळ्याचे भोग, सगळ्या आनंदाला भोगतोय आणि सर्वात उच्च मालक आहे, जो भगवंत आहे, जो पर्यवेक्षक पण आहे आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे, जो परमात्मा म्हणून म्हणून तो निरीक्षण करतोय, तो पर्यवेक्षक आहे. तो काही अनुमती, तुम्हाला चांगल्या गोष्टी, पण त्यासाठी काय आवश्यक आहे? त्या परमात्म्याला जाणणं आवश्यक आहे. त्या परमात्म्याला जाणण्यासाठी त्या ज्ञानाची आवश्यकता आहे. ते ज्ञान कसं मिळेल? ते नुसतं ज्ञानाने नाही मिळणार, तर त्या ज्ञानाला भक्तीची जोड हवी आहे. आणि मगच त्या ज्ञानाला त्या ध्येयाकरते नेण्यासाठी, त्या ज्ञेयाला जाणण्यासाठी, मग त्या परमात्म्याला जाणण्यासाठी, त्या ज्ञेयाला जाणण्यासाठी भक्ती मार्गाची गरज आहे. आणि मग कोण जाणू शकतो या भक्ती मार्गावर? तर बघा, हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण माताजी. पुन्हा हिंदीत आहे, आपण नंतर वाचू. हा, वाचा. ओके. हरे कृष्ण. जो व्यक्ति भौतिक प्रकृति, जीव और प्रकृति के गुणों की परस्पर क्रिया के संबंधित इस दर्शन को समझता है, उसे मुक्ति प्राप्त होना निश्चित है. वह अपनी वर्तमान स्थिति की परवाह किए बिना यहाँ दोबारा जन्म नहीं लेगा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे सर्व तत्व जाणतो, जो भौतिक प्रकृतीला जाणतो, या जीवाला आणि त्या त्रैगुणांच्या प्रभावाला जाणतो, त्याला मुक्ती मिळणं हे निश्चित आहे. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा पुन्हा पुनर्जन्म या भौतिक प्रकृतीत होत नाही. बघा, जो ज्ञानी आहे, जे परीक्षित महाराज ते शुकदेव गोस्वामींकडून माहिती घेतायत, जे ज्ञान घेतायत, आणि म्हणूनच अशी ज्ञानी व्यक्ती या भक्ती मार्गावरती जी आलेली असते ती पुन्हा खाली उतरत नाही. आणि या ज्ञानाचा मार्ग कुठेतरी भक्तीला मिळाल्यानंतर तो मोक्षाकडे नेणाराच असतो. आणि म्हणूनच मग पुन्हा तो जीव या भौतिक प्रकृतीमध्ये परतत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या संवर्धनाद्वारे, तर काहींना फलदायी इच्छाशिवाय कार्य करून परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. बघा, जे आपण अष्टांग योगात बघितलं की जे यम, नियम, प्रत्याहार आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आणि जी समाधीपर्यंत पूर्णपणे नेतं, जे पूर्णपणे समाधीपर्यंत नेतं, अशा ध्यानाद्वारे, ज्ञानाद्वारे, ज्ञानाच्या संवर्धनाद्वारे, तर काहींना फलदायी इच्छांशिवाय. मग बघा पुन्हा की जे ज्ञान योग आहे, जो ध्यान योग सांगतोय, किंवा मग निष्काम कर्मयोग, हे सगळं ज्यांना जमलंय ते परमात्म्याला जाणतायत. पुन्हा तेच आपल्याला या गोष्टीतून सांगितलंय की जे ज्ञानाचं, जे दिव्य ज्ञानाला जाणतायत, या दिव्य ज्ञानाद्वारे, या ध्यानाद्वारे आणि या निष्काम कर्माद्वारे, की जे कर्म भगवंताला अर्पण केलं जातंय, ज्याच्यामध्ये फळाची अपेक्षा केली जात नाहीये, कुठेतरी इंद्रियांना नियंत्रित केलेलं आहे, आणि म्हणूनच मग ते नक्कीच या पुन्हा भौतिक जगतामध्ये परत येत नाहीत, ते परमात्म्याला जाणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की जे मग सत्संग, की मग एखादा मित्र म्हणाला की पिक्चरला चल रे, तर लगेच जायला मिळत. पण अरे, असं असं हे आध्यात्मिक एक कीर्तन आहे, आणि जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला जर त्या गोष्टीकडे वळवण्यासाठी आणि काही सन्मार्गावर आणण्यासाठी की इथे इथे असं असं संकीर्तन आहे, किंवा इथे इथे प्रवचन आहे, आणि इथे या गोष्टीचं एखादी आध्यात्मिक ज्ञान मिळणार आहे, आणि अशा प्रकारे मग जेव्हा एखाद्याला त्या मार्गावरती आणण्याचा प्रयत्न केला जातो, आणि मग त्या गोष्टीला मानून इतरांचं ऐकूनही त्या परमपुरुषाची, परमतत्वाची पूजा आणि त्यांना उपासना केली जाते, आणि जे अधिकाऱ्यांकडून या गुणांना, या गोष्टीला जाणून घेतात आणि ज्याचं श्रवण करायला लागतात, आणि मग अशा श्रुती मार्गाने सुद्धा, हे श्रुती फल म्हणतात याला, की या गोष्टींनी सुद्धा हे शक्य आहे, आणि मग ते जन्म मृत्यूच्या मार्गालाही ओलांडू शकतात. कुठेतरी त्या मार्गावरती ते उन्नती करायला लागतात, कुठेतरी त्यांची प्रगती साधतात. हे नक्कीच शक्य आहे, त्या सत्संगामुळे नक्कीच हे शक्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरताचे प्रमुख, हे जाणून घ्या की तुम्ही जे काही अस्तित्वात पाहत आहात, चालणारे आणि न हलणारे, ते केवळ कार्यक्षेत्र आणि क्षेत्राचा जाणकार यांचा संयोग आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. बघा की या श्लोकामध्ये सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी अस्तित्वात असणाऱ्या जीव आणि भौतिक प्रकृती यांचं तर विश्लेषण केलंय, परंतु सर्व सृष्ट पदार्थ
भौतिक प्रकृती आणि जीव यांचा संयोग आहे. मग सृष्टीतील वृक्ष, पर्वत इत्यादी अचर वस्तू आणि सर्व चर वस्तू या सर्व भौतिक प्रकृती आणि पराप्रकृती जीव यांच्या संयोगामुळे मग या परा जी जीव ज्याच्यात निर्माण झाले आणि या भौतिक प्रकृतीमध्ये त्यांना अनुसरून जे काही निर्माण झालेलं आहे, जे काही अस्तित्वामध्ये पाहत आहोत आपण, चालणारं आहे, न चालणारं आहे, हलणारं नाहीये, हलकं आहे, ते सर्व कार्यक्षेत्र आणि क्षेत्राचा जाणकार यांचा संयोग आहे. की मग हे क्रियाकलाप आणि जो जाणतो आहे, जो क्षेत्रज्ञ आहे, त्या सगळ्यांचा संयोग आहे. हे लक्षात घ्या की या सगळ्याचा हे संलग्न आहे. हे त्या क्रियाकलापांची संलग्न आणि त्या क्षेत्राला जाणणाऱ्या क्षेत्रज्ञामुळे शक्य आहे आणि त्यांचा हा संयोग आहे. हे जाणून घ्या. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्त्वविनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो परमात्मा सर्व देहांमध्ये वैयक्तिक आत्म्यांसोबत असलेला पाहतो आणि ज्याला हे समजते की विनाशकारी शरीरातील आत्मा आणि परमात्मा यांचा कधीही नाश होत नाही, तो प्रत्यक्ष पाहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमात्मा मग तो प्राणी सगळ्या सजीवांमध्ये, जो पशु पक्ष्यांपासून सगळ्या सजीवांमध्ये आहे, वैयक्तिक आत्म्यासोबत हा परमात्मा आहे. हे जो जाणतो, मग हा हे जाणतो की हा परमात्मा सगळ्या हिंस्र असो, पशु पक्षी, की ज्यांनी त्या गोष्टीला जाणलं आहे, ज्याला समजतंय की आत्मा आणि परमात्मा, की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हा आत्मा चिरंतन आहे, आत्मा कापला जाऊ शकत नाही, नाश केला जाऊ शकत नाही. तसाच हा आत्माप्रमाणे परमात्मा तर काय, परमात्म्याचाच आत्मा अंश आहे आणि म्हणून हा आत्मा आणि परमात्मा यांचा कधीही नाश होत नाही. जो हे जाणतो तो ते निश्चितपणे पाहतो आणि तो खऱ्या पद्धतीने त्या शुद्ध स्वरूपाने तो पाहत असतो आणि त्याची दृष्टी त्याप्रमाणे असते. कारण त्यांनी हे जाणलेलं असतं की आत्मा आणि परमात्मा जे सच्चित आनंद आहे, जे शाश्वत आहे, जे खरं आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि जे त्या आनंदमय कोशात आहे, जिथे या कृष्ण भक्तीमध्ये, कृष्ण भावनेने भगवंत आपल्याला त्या आनंदमय कोशामध्ये बघतायत, की आनंद भगवंताला बघायचे, की ज्यांच्या आनंदासाठी आपण हे करतोय त्यांना आपल्याला या गोष्टीमध्ये बघून आणि आनंदी बघायचंय. आणि म्हणूनच या गोष्टींनी एक त्या व्यक्तीला हे प्रत्यक्ष दृष्टी येते की तो आत्मा आणि परमात्म्याचा नाश होऊ शकत नाही, हे जाणलेलं असतं त्यांनी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो परमात्मा सर्वज्ञ सर्व प्राणी मात्रांमध्ये सारखाच असतो, तो पाहतो. तो आपल्या मनाने स्वतःला अधोगती करत नाही. अशा प्रकारे तो दिव्य गंतव्यस्थानाजवळ पोहोचतो. हरे कृष्ण. दिव्य गंतव्य स्थानाजवळ बघा, जो भगवंतांच्या धामाजवळ पोहोचतो, की ज्याने परमात्मा सर्वत्व आहे, प्राणी मात्रांमध्येही सारखाच असतो. मग जो चांडाळाला सुद्धा आणि एखाद्या ब्राह्मणाला सुद्धा त्याच समान दृष्टीने पाहतो. तो आपल्या मनाने स्वतःची अधोगती करत नाही, कारण त्यांनी कुठेतरी सुख, दुःख, आनंद आणि मान अपमान आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी समतोल आणलेला असतो, कुठेतरी समानता, कुठेही त्या गोष्टीला बळी पडत नाही, कुठेही ते मन अधःपतनाला जात नाही आणि बुद्धी शरीर की त्या मनाला बुद्धीला इतक्या प्रकारे नियंत्रित करू शकतो की मग तो कुठल्याही प्रकारे अधःपतन होऊ शकत नाही आणि तोच भगवंतांच्या दिव्य गंतव्य स्थानाजवळ पोहोचू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही. हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपण काहीही करत नाही, जो स्वतःचा चेहरा बघा आरशात बघून स्वतःला जाणतोय की हे सगळं क्षेत्र आहे, पण याला जाणणारा तो आत्मा ड्रायव्हर आहे त्या कारचा. आपण काहीही करत नाही. हे जेव्हा जो जाणतो, भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात, सर्व काहीही करत नाही, पण स्वतः काही करत नाही, हे जेव्हा तो पाहतो
त्या आत्मा परमात्म्याला जेव्हा तो जाणतो आणि तेव्हाच ते तो प्रत्यक्षात पाहतो, तेव्हाच त्याची दृष्टी तितकी शुद्ध झालेली असते आणि तेव्हाच तो आपण शरीर नाही आत्मा आहोत हे सांगणं खूप सोपं आहे हो, की हे ज्ञान दिलंय, पण हे प्रत्यक्ष कोण अजमावतो आणि प्रत्यक्षपणे कोण जाणू शकतो आणि तरच तो त्या गोष्टीला प्रत्यक्षपणे पाहू शकतो आणि पूर्णपणे त्याचं ते विशुद्ध भक्ती विशुद्ध त्याचं ज्ञान ते पूर्णपणे परिपूर्ण होतं त्याचं ते ज्ञान हे अत्यंत महत्वाचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तो आत्मा अलिप्त आहे. आत्मा हा त्या शरीरात जसं आपण बघितलं की बालपणापासून अगदी लहानपण असो, मग थोडं मोठं, मग तरुणपण, म्हातारपण, पण तो आत्मा एकच असतो आणि त्याला कुठलंही आश्चर्य वाटत नसतं. ते शरीर बदलतंय, शरीरामध्ये बदल घडतायत बघा, की इतका सूक्ष्म आत्मा असून आकाश इतकं सूक्ष्म आहे, परंतु ते सर्वव्यापी आहे आणि कुठेही ते अगदी आपण बघतो ना, की अगदी ते वेगळंच तो समांतर रीतीने दिसतं, कुठेही मिळून दिसत नाही. कुठेही अगदी दूर दूरपर्यंत बघितलं तरी ते आकाश पसरलेलं असतं. त्याचप्रमाणे हा आत्मा शरीरापासून वेगळा आहे. त्या आत्म्याशी शरीराचं काहीही हे नाहीये. त्याच्यावरती कंट्रोल या भौतिक जगात आल्यावर आहे आणि हा आत्मा चिरंतन आहे आणि म्हणूनच तो मिसळत नाही. तो आत्मा दुसरं शरीर धारण करतो आणि म्हणून हा आत्मा आणि परमात्मा जो परमात्म्याचा अंश हा आत्मा आहे आणि त्याला कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावर आणायचंय आणि हे सगळं जाणून ह्या ज्ञानाने हे परिपूर्ण ज्ञान ज्याला येतं तो ते प्रत्यक्षपणे बघू शकतो, तोच हे जाणू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरता पुत्र, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण माताजी. बघा चेतना जे आपण बघतोय की क्षेत्र क्षेत्रज्ञ आणि जी प्रकृती आणि मग ज्याचं ज्ञान आपण की मग ती चेतना ती जी शक्ती ती जी आपण जे काही म्हणतो या शरीरामध्ये जी चालवण्याची आणि पूर्ण ती सजीवता आणण्याची जसा सूर्य एकटाच सर्व विश्वाला व्यापतो तसं हा एकच आत्मा इतका सूक्ष्म असून सुद्धा तो प्रत्येक जीव शरीराने पूर्ण तो छोटा जीव तो जीवात्मा त्या जीवाला आत्म्याला तो जीव एक पूर्णपणे त्या शरीराला व्यापतो आणि शरीराला सचेतन करतो आणि चेतना देत असतो, प्रकाशित करत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे ज्ञानाच्या डोळ्यांनी देह आणि देह जाणणारे यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. जे ज्ञानाच्या डोळ्यांनी ते ज्ञान महत्वाचं आहे. मग त्या ज्ञानाला भक्तीची जोड मिळाल्यावरच ते आध्यात्मिक ज्ञान होऊन मग तो देह आणि देहाला जाणणारे मग हे क्षेत्र एक शरीर आहे आणि हे दोन क्षेत्रज्ञ आहेत आत्मा परमात्मा हा जो फरक आणि हे जेव्हा जाणलं जातं तेव्हाच ती भौतिक प्रक्रिया खूप सुलभ होते मग आणि मगच ते परम ध्येयापर्यंत जाऊ शकतात. मगच त्या माया मोह बंधनातून ते बाहेर पडू शकतात. नाहीतर त्याच्यात गुरफटून ठेवलं तर त्या आत्म्याला खाद्यही मिळणार नाही आणि ती मन बुद्धी सगळं सडलेलं राहील ते तसंच मग आणि मग ती तशाच प्रकारे ते कुठेतरी अधःपतनाच्या मार्गाला जातं. पण कुठेतरी जेव्हा हा फरक जाणला जातो आणि कुठेतरी आपण हे करत नसून हा जीव ज्या सचेतन करतोय सगळ्या शरीराला तो आत्मा जो शरीर चालवतोय आणि तो आत्मा आणि शरीर हे वेगळं आहे आणि आपलं हे वेगळं असून आपण शरीर नाही तर एक आत्मा आहोत आणि हा फरक जेव्हा हा क्षेत्रज्ञाला जाणतायत तेव्हाच त्या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांच्या संबंधाला जो जाणतो तो या भौतिक बंधनांपासून मुक्तीची प्रक्रिया देखील जाणू शकतो आणि ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. अशा प्रकारे अर्जुनाचे 6 प्रश्न आपण बघितले की त्याला कुठले कुठले प्रश्न पडले आहेत की क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञानम म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय आणि मग या सगळ्याला की जाणणारा जो त्याचा जाणकार म्हणजे काय या सगळ्याला
सगळ्याच या प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिलेली आहेत. क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान याचं वर्णन आपण बघितलंय. ज्ञानाला प्राप्त करण्याची इच्छा, प्रक्रिया कशी पाहिजे, मग आपण कशा प्रकारे त्या मार्गावरती जाऊ शकतो आणि मग ज्ञानम ही मग कशा प्रकारे आपण आपल्या इच्छा, वासना आणि मग या आत्म्याला जाणण्यासाठी आत्मा आणि त्यालाच बघणारा तो दुसरा पक्षी तिथे बसलाय बाजूला परमात्मा, याला जाणायचं असेल तर कशा प्रकारे ते ज्ञान मिळवणं आवश्यक आहे हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ही ज्ञानाची दृष्टी, हा जो एक ज्ञान योग आपण पहिला अध्याय अत्यंत महत्वाचा आहे, खूप कठीण आहे समजायला. प्रयत्नपूर्वक मी सोप्या संज्ञा आणि खूप उदाहरणं करून आम्ही जे स्क्रिप्ट बनवले आहेत त्यानुसार मी तुम्हाला प्रयत्न करते समजवण्याचा. तात्पर्य वाचा. काहीही शंका असतील तर हरे कृपया मला विचारा. हरे मी कृष्ण नक्की माताजी, हरे रेकॉर्डिंग स्टॉप कर. हो हो त्या प्रकारे ते जाणण्याचा प्रयत्न करा. एक मिनिट.